या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाला मला भेटली आहे नेहा पेंडसे विथ द पॉपकॉर्न दॅट शी वॉज एन्जॉईंग. आय जस्ट हॅपन टू बॉरो. नेहा, कसं वाटतं गोव्यात येऊन, एस्पेशली फॉर दिस मराठी फिल्म फेस्टिवल? इज इट वर्क और इज इट कम्प्लीट फन एंटरटेनमेंट प्लेजर? नाही, this is not fun entertainment. Entertainment, yes. No pleasure. Pleasure by watching great films. इथे मला वाटतं आमच्या इंडस्ट्रीत ते सगळी लोकं ज्यांनी वर्षभर काम केलं आहे त्यांच्या चित्रपटांचं शोकेसिंग आहे. असं अनेकदा होतं की आम्हालासुद्धा एकमेकांचे चित्रपट पाहायला कधी कधी वेळ मिळत नाही. तर अशा चांगल्या फिल्म फेस्टिवलच्या निमित्ताने आम्ही एकमेकांना भेटतो, आम्ही एकमेकांचे चित्रपट पाहतो आणि ऑडियन्सेस बरोबर पाहतो, त्यांची रिॲक्शन्स पाहायला मिळते. तर इट्स लाईक अ नाईस फॅमिली गेट टुगेदर. असे असतात ना की लग्न कार्य असतं ना, जिथे सगळे कझन्स भेटतात. म्हणजे माय कझन्स आर माय इंडस्ट्री मेट्स आणि काही नवीन चेहरे दिसतात. तर असं एक छान तो एक कार्यक्रम असतो आणि आय एम लुकिंग फॉरवर्ड टू इट. या आय थिंक मुळात तुम्हाला असं वाटेल की बहुतेक हा ऑफसाईट असेल तुमच्यासाठी. ऑफसाईट, सॉरी. नाही, ऑफसाईट आय डोंट नो व्हॉट ऑफसाईट इज. इट्स अ ब्रेक दॅट युजली हॅपन फॉर अ कॉर्पोरेट आणि ते लोक एन्जॉय करतात, बट देर इज वर्क एज वेल एज एन्जॉयमेंट. येस, सो सम इट्स अन ऑफसाईट. येस, देन इन दॅट सेन्स इट्स काइंड ऑफ अन ऑफसाईट की तिथे काम पण आहे, तुम्ही एकमेकांची कामं पण बघताय, बट ॲट द सेम टाइम यू आर कॅचिंग अप विथ इच अदर एज वेल. व्हेरी गुड. सो आय थिंक नेहा, वेन यू आर ऑन स्क्रीन एक वेगळीच मजा येते, वेगळंच काम आपल्याला पाहायला मिळतं. तुला असं काही चॅलेंजिंग अजून राहिलं काय करायचं की दॅट इज वॉट समथिंग आय वॉन्ट टू डू, ऑर इज इट समथिंग की यू कॅन मेन्शन की बाबा हे मी केलं आहे आणि हे माझ्यासाठी इज वन ऑफ द USPs दॅट आय हॅव डन इन माय करिअर? म्हणजे यंदाच्या फिल्म फेस्टिवलमध्ये माझाच चित्रपट आहे तिघी, आणि तिघी डेफिनेटली हा एक असा चॅलेंज होता जो मी स्वतः करता डिझाईन करून घेतला. पण हॅविंग सेड दॅट, मला वाटतं आत्ता कलाकार म्हणून जे चॅलेंजेस असतात ते चांगल्या चांगल्या डिरेक्टर्सबरोबर काम करून ते तुम्हाला तुमच्याशी नव्याने ओळख कशी घालून देतात, हा एक चॅलेंज असतो जे एक मला वाटतं मला जितकं अनुभवाला पाहिजे तितकं ते आलेलं नाही आहे. तर आय ॲक्च्युली वॉन्ट टू वर्क विथ अ लॉट ऑफ डिरेक्टर्स. आता इतके नवीन डिरेक्टर्स आलेले आहेत, नवीन अप्रोचेस आलेले आहेत. जी विशा जी आमची डिरेक्टर आहे ती दिस वॉज हर डेब्यू फिल्म तिघी. पण इतका अप्रोच वेगळा असतो या डिरेक्टर्सचा की इट्स नॉट जस्ट अबाउट की जे एस्टॅब्लिश डिरेक्टर्स आहेत त्यांच्याबरोबरच, पण नवीन लोक नवीन दृष्टिकोन घेऊन जेव्हा येतात आणि ते तुमच्याकडे आज जी विशाने माझ्याकडे ज्या दृष्टिकोनाने बघितलं तिघीच्या माध्यमातून ते आत्तापर्यंत कोणी बघितलं नव्हतं. सो मला वाटतं ही गोष्ट मला कुठेतरी एक्सप्लोअर करायची. बरेचदा असं वाटतं की आपल्याला स्टोरी रिमेन्स द सेम, बट स्टोरी टेलिंग इज चेंजिंग आणि एव्हरी जनरेशन, म्हणजे आता आपण बरेचदा जेनझी म्हणून म्हणतो. तुला काय वाटतं की हॅज द स्टोरी टेलिंग इव्हॉल्ड, नीड्स टू इव्हॉल्व, की आता वी आर कॅचिंग अप द पेस एस्पेशली विथ मराठी फिल्म फेस्टिवल, मराठी चित्रपट? नो, आय स्टील फील वी हॅव अ लॉंग वे टू गो. कारण मला वाटतं की जेव्हा आपण मल्याळम फिल्म्स बघतो किंवा आय थिंक मल्याळम टू सम एक्सटेंट बेंगॉली, येस, तर त्यांची मला वाटतं कुठेतरी फिल्म मेकिंग प्रोसेस जास्त इव्हॉल्ड आहे. आपली ऑन द वे आहे. मी असं नाही म्हणणार की आपण 5 वर्षापूर्वी जिकडे होतो किंवा 10 वर्षांपूर्वी जिकडे होतो तिकडेच आपण आत्ता आहोत, असं नाही आहे. पण मला वाटतं आय वुड लाईक टू सी मोर पेस. करेक्ट. असे काही सजेशन्स असतील का की गोवा मराठी फिल्म फेस्टिवलला तुम्ही देणार की दिस इज समथिंग नीड्स टू बी डन, ऑर आर यू व्हेरी मच हॅपी की ज्या प्रकारे हा एव्होल्युशन चालू आहे 15 वर्ष गेली सलग, त्याच्यात तुम्ही यू आर कंटेंट विथ, एस्पेशली बिकॉज यू व्हिजिटेड दिस फेस्टिवल मेनी अ टाइम्स? या नाही, म्हणजे ॲब्सोल्युटली फुल अप्रिसिएशन ऑफ शेट्टी ब्रदर्स. कारण स्वतःहून स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करून जेव्हा तुम्ही 15 वर्ष एक उपक्रम चालवता, ते आपल्यामध्येच एक खूप मोठा मला वाटतं अचीवमेंट आहे. आणि मला वाटतं असं सांगून की आय वुड लाईक दिस फेस्टिवल टू बी इन अ सर्टन लाईट इज अन ॲब्सोल्यूट डिस्क्रेडिट अँड अ डिससर्विस. तर मला वाटतं की जे आहे ते उत्तम आहे आणि सातत्याने हे अजून वर्षानुवर्ष चालत राहावं एवढी फक्त त्यांच्याकडे ताकद राहावी नेहमी, असं मी त्यांना शुभ त्यांच्याकरता मी चिंतिते. पण या आय डोंट थिंक सो. आय थिंक फक्त हे सातत्याने करत राहावं आणि इट्स गोइंग इन करेक्ट डिरेक्शन. सो I think if I can conclude ki Neha Pendse gives 5 star or maybe a thumbs up for this Goa Marathi Film Festival, I think I wouldn't be wrong. more than thumbs up. Yeah, absolute full nice 5 golden stars and an absolute appreciation thumbs up. Okay. At the end of the interview, let me give the popcorn bucket to her and let her enjoy. Yes. Pleasure, it was Neha. Thank you.